जर तुम्हाला मुलांना पालक खाऊ घालायचं असेल किंवा घरच्यांना काहीतरी हेल्दी नाश्ता द्यायचा असेल ना, तर ही मूग पालक इडली बेस्ट आहे। ही बनवायला तर अगदी सोपी आहे, पण खायला सुद्धा खूप टेस्टी लागते। रेसिपी सुरू करूयात। आता त्यासाठी आपल्याला मुगाची डाळ लागणार आहे। तर इथे मी 1 कप एवढी मूग डाळ 2 तास भिजवून घेतली, त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे। आणि अर्धा कप एवढे तांदूळ घेतले, ते सुद्धा 2 तास भिजवून घेतले। आणि यासोबतच इथे मी पालकची लहान गड्डी निवडून आणि ब्लांच करून घेतलेली आहे। तर पालकचं प्रमाण तुम्ही अंदाजेही घेऊ शकता। आता आपल्याला एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्यामध्ये घालूयात ही भिजवून घेतलेली डाळ। यासोबतच हे तांदूळ देखील यामध्ये घालूया। यामध्येच आपल्याला ब्लांच करून घेतलेला पालक घालायचा आहे। 2-3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि हे आपल्याला मिक्सरमधून एकदा फिरवून घ्यायचं आहे। आता हे बारीक करून घेतलंय। खूप अगदीच बारीक नकोय आपल्याला, जसं आपण इतर वेळी इडलीचं बॅटर बनवतो, थोडंसं जाडसर ठेवतो, रवाळ हलकंसं, त्याच पद्धतीचे हे बॅटर तयार करून घ्यायचं। आता यामध्ये मी अजिबात पाणी घातलेलं नाही। आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। बॅटरचा रंग बघा केवढा छान आलेला आहे। आता यामध्ये आपण मीठ घालूयात, मिक्स करायचंय। आणि आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचंय आपल्याला 1 टीस्पून एवढं इनो फ्रूट सॉल्ट। मिक्स करून घेऊया। आता हे मिक्स करून घेतलंय, लगेच आपल्याला इडल्या लावायच्या। इनो घातल्यानंतर खूप वेळ जर तुम्ही बॅटर तसंच ठेवलं तर इडल्या स्पॉन्जी होत नाहीत। यामध्ये ना तुम्ही आवडीनुसार काजू किंवा गाजर सुद्धा घालू शकता। इथे मी असा 1-1 काजू ठेवते। इडली छान दिसली की मुलं आवडीने खातात। स्टीमरमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये स्टँड ठेवायचे आणि झाकण लावून आपल्याला 8 ते 10 मिनिटं याला स्टीम करून घ्यायचं। ही इडली बनवत असताना आपल्याला इनो सगळ्यात शेवटी घालायचं, म्हणजे जेव्हा इडली बनवायची आहे त्याच वेळेला। आणि आपण जे साहित्य घेतलेलं आहे तेवढ्यामध्ये आपल्या मध्यम आकाराच्या 20 इडल्या तयार होतात। इडल्या तयार झालेल्या आहेत, काढून घेऊयात। बघा छान जाळी पडलेली याला, आणि काजू घातल्यामुळे अजूनच दिसायलाही छान दिसतात। तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा। आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा नक्की शेअर करा।